बागुल बुवा. मी तसाच घरात शिरलो. कंदिलाच्या उजेडात मी इथे तिथे पाहू लागलो. माझे मित्र मला तिथे कुठेच दिसत नव्हते. मी मित्रांना हाका मारू लागलो. मी अजूनपर्यंत तरी बाहेर हॉलची एकच खोली पाहिली होती. घरात अजून किती खोल्या होत्या याची मला काहीच कल्पना नव्हती. मी मित्रांना तिथूनच हाका मारत होतो, पण कोणीच उत्तर देईना. खरं तर त्या अंधारात एकटं जायला मला धीर होत नव्हता. पण मी जे बाहेर पाहिलं होतं ते मित्रांना सांगणंही तितकंच गरजेचं होतं. तितक्यात मला घरात डावीकडून कसला तरी स्पष्ट आवाज आला. मी हातात कंदील घेऊन पुढे झालो. हॉलमधून डाव्या बाजूला एका खोलीचं दार मला दिसलं. मी सावधच त्या खोलीत शिरलो. तशी कोणीतरी लहान सावली त्या खोलीत असलेल्या खाटेच्या खाली जाऊन लपली. मला तर क्षणभर माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. तिथे अंधार जरी असला तरी मी तिथे एका लहान मुलीच्या आकृतीला खाटेखाली जाताना स्पष्ट पाहिलं होतं. मी त्या दिशेने खोलीत आत जाणार तोच माझे सगळे मित्र मिळून माझ्या पाठीत जोरात ओरडले. त्या शांत वातावरणात त्यांचा असा आवाज ऐकून मी खरंच त्या खोलीत फेकलो गेलो. मी हातातील कंदिलासकट खाली पडलो. माझ्या हातातील कंदील खरंगळत त्या खाटेखाली गेलं, जिथे मला 2 लहान मुलं लपलेली दिसली आणि त्यांचे ते भयानक चेहरे माझ्याकडेच पाहत होते. मी इतका घाबरलो की तसंच हातावर रांगत धडपडत मी त्या खोली बाहेर आलो. मला एकाच वेळी भीतीचे 2 जबर धक्के बसले होते. मी मरतोय की जगतोय असं माझं झालं होतं. माझा श्वास आतल्या आत अडकला होता. मला श्वास घ्यायला जोर लावावा लागत होता. माझे डोळे मोठे झाले होते. हात अक्षरशः कापत होते. तसं माझ्या मित्रांना प्रसंगाचं गांभीर्य जाणवलं. कोणी माझ्या पाठीवरून हात फिरवत होतं तर कोणी हातानेच मला वारा घालू पाहत होतं. अरे सॉरी यार, शांत हो, शांत हो. तू आम्हाला न सांगता एकटा घराबाहेर गेलास म्हणून मग म्हटलं तू आत आलास की तुला घाबरूया जरा. आम्ही तिथे पायऱ्यांपाशी लपलो होतो. पण खरंच सॉरी यार, आम्हाला कोणालाच वाटलं नव्हतं तू इतका घाबरशील ते. माझ्या मित्रांना वाटलं होतं की मी फक्त त्यांच्या आवाजाने घाबरलो होतो, पण माझ्या खऱ्या भीतीमागचं कारण हे त्या खाटेखाली होतं. ती भयानक मुले इथे घरात आलीच कशी की ही आधीच या भूत बंगल्यात बंदिस्त होती. माझ्या तोंडून अजूनही भीतीमुळे आवाज फुटत नव्हता. बोबडी वळणे हा नेमका काय प्रकार असतो हे मला आता समजत होतं. अरे तू ते कंदील त्या खाटेखालीच ठेवून आलास, थांब आणतो मी, असं म्हणत माझा एक मित्र एकटाच त्या खोलीत गेला. मी इथून कसा तरी जीवाच्या आकांताने त्याला हाका मारत अक्षरशः ओरडू लागलो. नाही थांब, जाऊ नकोस, जाऊ नकोस तिथे. माझे मित्र माझ्याकडे पाहतच राहिले. तिथे माझं ऐकून न ऐकल्यासारखं करत तो मित्र त्या खोलीत शिरला होता. मी तो प्रसंग श्वास रोखून पाहत होतो. माझा मित्र खाली वाकला आणि त्याने खाटेखाली त्याचा हात नेला. मी माझ्या दोन्ही हातांच्या मुठ्या घट्ट आवळून होतो. ते कंदील त्याच्या हाताला लागत नव्हतं, म्हणून मग तो पूर्णच खाली वाकला आणि त्याने त्याचं डोकंच पलंगाखाली नेलं. हे पाहून मी जागेवरच उठून बसलो. काही सेकंद तो काहीच बोलला नाही. त्याची आम्हाला काही हालचालही दिसत नव्हती. काय रे, मिळालं का कंदील हाताला? माझा दुसरा एक मित्र त्याला म्हणाला. पण माझ्या तोंडून तर भलतंच काहीतरी निघालं. खाटेखाली काय आहे? आय मीन तुला तिथे काय दिसतंय? माझ्या चेहऱ्यावरची भीती माझ्या उरलेल्या दोन्ही मित्रांना स्पष्ट दिसत होती. काय बोलावं हे त्यांना कळत नव्हतं. एवढ्यात तो खाटेखाली गेलेला मित्र झटकन बाहेर आला. त्याच्या हातात कंदील होतं. मी अजूनही डोक्यावर आठ्या आणून होतो. जे मला दिसत होतं ते याला का नाही दिसलं, तरी मला राहावलं केलं नाही. खाटेखाली तुला अजून काहीच दिसलं नाही का? तसा तो त्याचा चेहरा गंभीर करत म्हणाला. मीही त्याच्याकडे पाहत राहिलो, कारण तिथे काय दिसलं हे मलाही त्याच्या तोंडून ऐकायचं होतं. मला तिथे फक्त हे कंदील दिसलं नाही. मग अजून काय दिसलं तुला तिथे? उंदराची घाण होती रे. अजून काय असणार तिथे? इतके वर्ष घर बंद असल्यावर तिथे एकतर ही अशी घाण हाती लागते, नाहीतर प्रत्यक्ष भूत तरी. त्याचं हे एक वाक्य
माझ्या अंगावर शहारा आणून गेलं. भूत. चिल यार, मगाच्याच प्रँक मधून तू अजून बाहेर आला नाहीस. काही नाही, चल तिथे बस जरा वेळ, पाणी वगैरे पी. मी तसाच तिथल्याच एका लाकडी खुर्चीवर जाऊन बसलो. आमचा मित्र, ज्याचं हे घर होतं, मी पाहिलं तर इतका वेळ चांगलेल्या दंगामस्तीमध्ये तो अगदीच शांत बसून होता. नाही तो हसत होता, नाही तो कोणत्याच गोष्टीत सहभाग घेत होता. त्याचं हे वागणं मला काहीसं विचित्र वाटलं. पण इथे गोष्टी इतक्या लवकर लवकर घडत होत्या की कोणत्याच विषयावर मला नीट बोलता येत नव्हतं. अरे या घराला वरचा मजलाही आहे, माहित आहे का तुला? माझा एक मित्र मला म्हणाला. मी मगाशीच त्या पायऱ्यांबद्दल मित्रांकडून सांडवतं ऐकलं होतं. ते मला घाबरवायला तिथेच तर लपले होते. चला रे वर, जरा वर जाऊन पाहू बाहेरचं दृश्य कसं दिसतंय ते, असं म्हणत सगळेच पायऱ्या चढून वर गेले. मग मीही त्यांच्या बरोबर वर गेलो. वरचं बांधकाम कालांतराने आता नाजूक बनलं होतं. काळवणलेल्या भिंतींच्या पोपड्या तर निघाल्याच होत्या, पण तिथल्या भिंतींना मोठमोठे तडेही गेले होते. वर 2 खिडक्या होत्या, दोन्ही लाकडाच्या होत्या. आम्ही एक एक करून दोन्ही खिडक्या उघडल्या. तशी बाहेरची शुद्ध हवा आत आली. अरे यार, मी जरा बाहेर मोकळा होऊन येतो. इथे टॉयलेट वगैरे असेलच ना? हो, घरापाठी, तो बघ त्या कोपऱ्यात आहे. चल मी पटकन जाऊन येतो, कधीच थांबवून ठेवले. असं म्हणत माझा एक मित्र खाली उतरून गेला. चला रे, तोपर्यंत आपण किमान हॉलची तरी सफाई करू. असं सांगत उरलेले दोघेही मित्र खाली गेले. मलाही त्यांनी आवाज दिला, पण मी अजूनही त्याच विचारात होतो. मला खाटेखाली दिसलेली ती मुलं, ती खरंच तिथे होती की तो माझा भास होता? मला यातून बाहेर निघण्यासाठी आता खरंच मोकळ्या हवेची गरज होती. म्हणून मी खिडकीत येऊन उभा राहिलो. त्या खिडक्यांना लोखंडी गज नव्हते, म्हणून बाहेरचा गारवा मी तिथे थेट अनुभवू शकत होतो. बाहेर कुठेच लाईट नव्हती, त्यामुळे तिथे काळोखा व्यतिरिक्त काहीच दिसत नव्हतं. पण आपल्या डोळ्यांचंही एक वैशिष्ट्य असतं. आपण अंधारात बराच वेळ पाहत राहिलो की काही वेळाने आपल्याला त्या अंधारातील गोष्टी आपणच दिसू लागतात. माझा मित्र मोबाईल टॉर्च घेऊन झाडीतून कसा बसा टॉयलेटमध्ये गेला होता. मी अंधारात पाहत असतानाच माझ्या असं लक्षात आलं, मी तर बाहेर दारावर आणि भिंतीवर नखांचे निशाण पाहिले होते. आणि तेच तर मी आत माझ्या मित्रांना सांगायला आलो होतो. तिथे तो बाहेर टॉयलेटमध्ये एकदा गेलाय. कोणीतरी आता त्याच्या सोबत असायला हवं. म्हणून मी खाली जाणार, तोच मला बाहेर काहीतरी हालचाल जाणवली. कमरेपर्यंत वाढलेल्या त्या गवतामधून कोणीतरी जात होतं. तो एखादा जंगली प्राणी असला तर? मी नीट पाहिलं तर ते तर त्याहूनही भयंकर होतं. तिथे एक बाई होती, जी त्या झाडीतून 4 पायांवर रांगत चालली होती. मी 1-2दा माझे डोळे चोळून नीट पाहिलं तर हा माझा कोणताच भास नव्हता. ती खरंच तिथे होती आणि ती टॉयलेटच्या दिशेने जात होती. माझ्याकडे आता एकच पर्याय होता. मी टॉयलेटला गेलेल्या मित्राच्या नावाने जोरात ओरडलो, टॉयलेट बाहेर येऊ नकोस, नाहीतर तुझा जीव जाईल. त्यानेही ऐकलं असेल का नाही माहीत नाही, पण माझा आवाज त्या बाईने मात्र स्पष्ट ऐकला होता. तिने झटकन माझ्याकडे नजर वळवली आणि ती जागेवर उभी राहिली. मला दारावरच्या त्या नखांची आठवण झाली. मी जीव तोडून खाली धावत गेलो. माळ्याच्या पायऱ्यांवरून तर मी अक्षरशः 4-5 पायऱ्या सोडून उड्याच टाकल्या. घरात असलेले माझे मित्र तर माझा आवाज ऐकून आधीच पायऱ्यांजवळ आले होते. त्यांना स्पष्टीकरण देण्यासाठी माझ्याकडे तितका वेळ नव्हता. मी धावत दाराजवळ पोहोचलो. पाहतो तर काय, एक भयानक बाई भयंकररित्या किंचाळत धावत माझ्याच दिशेने येत होती. तिचं ते रूप मनाचा थरकाप उडवणारं होतं. मी कसलाही मागचा पुढचा विचार न करता दोन्ही हातांनी त्या घराचं दार धाडकन लावून घेतलं. दारालातून कडी घालताच बाहेरून दाराला जोरदार धडक बसली. बाहेर ती जी कोणी होती ती आता घराचं दार वारंवार ठोकत होती. मला आता कळून चुकलं होतं की आम्ही एका मोठ्या संकटात सापडलो होतो.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.